नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या आगरी स्पाइसी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे गार्लिक चिकन। त्यासाठी लागणारं साहित्य आहे, चिकन घेतलेलं आहे मी 500 ग्राम, या 10-12 पाकळ्या लसूणच्या क्रश करून घेतलेल्या आहे, थोडंसं चिली फ्लेक्स लागणार आहे आपल्याला, ही लसूणची पेस्ट वेगळी केलेली आहे मी, ती लागणार आहे आपल्याला, थोडासा गरम मसाला, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत छोटी कट करून, अमूल बटर लागणार आहे आपल्याला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि काली मिरी पावडर घ्यायचे आणि 1 चमचा लिंबूचा रस लागणार आहे आपल्याला। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर सर्वप्रथम आपल्याला त्यामध्ये काली मिरी पूड टाकून घ्यायचे, लसूणची पेस्ट टाकून घ्यायची, थोडंसं मीठ टाकणार आहेत आपण आणि 1 चमचा लिंबूचा रस, हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हे आपल्याला 15-20 मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे। तर आता मी गॅस चालू करून पॅनमध्ये तेल टाकून घेते, त्यामध्ये हा बटरही टाकणार आहेत आपण। बटर आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे, मंद गॅसवरच करायचं आहे आपल्याला, नाहीतर बटर पेटू शकतं। तर आता आपण ह्यामध्ये लसूण टाकून घेणार आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला। त्यामध्ये आपल्याला काली मिरी पूड टाकायचे, आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला, आणि हे चिकनही टाकून घ्यायचं आहे। थोडीशी चिली फ्लेक्सही टाकायची आहे, आणि मीठ टाकून घ्यायचं। तर आता आपलं हे परतून झालेलं आहे, त्यावर 10 मिनिटासाठी आपल्याला झाकण देऊन ठेवायचं। तर आता यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, आणि हा कढीपत्ता आहे, हा टाकून घ्यायचा आहे। हा कढीपत्ता नंतरच टाकायचा आहे आपल्याला। फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचे आपल्याला हे।
आणि आपलं गार्लिक चिकन तयार आहे. तर आता आपलं हे गार्लिक चिकन बनवून तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.